हॅलो एव्हरीवन, ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी बनवलेली आहे क्रीमी चॉकलेटी आईस्क्रीम, जी की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांची फेवरेट आहे। तर ही आईस्क्रीम मी कशा पद्धतीने बनवली, चला तर मग सुरुवात करूया। इथे मी 1 कप दूध घेतलेला आहे। या कपने मी मेजरमेंट घेतलेला आहे आणि 1 चमचा कॉर्नफ्लोअर घालून घेणार आहे। 1/4 कप साखर आणि 1/4 कप मिल्क पावडर घालून घेतलेली आहे। हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आणि नंतर हे दूध आपल्याला गॅसवर गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे। मिल्क पावडरने छान क्रीमीनेस येणार आहे आपल्या आईस्क्रीमला आणि कॉर्नफ्लोअरने छान थिकनेसपणा येणार आहे दुधाला। तर हे मीडियम गॅसवर आपल्याला सतत मिक्स करतच गरम करायचं आहे। तर साधारण 10 मिनिटं आपल्याला हे मिश्रण मीडियम गॅसवर गरम करायचं आहे। तर मिश्रण थोडंफार थिक झालं की आपल्याला गॅस बंद करून रूम टेम्परेचरला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे। तोपर्यंत आपण दुसऱ्या बाउलमध्ये 1/4 कप व्हिप क्रीम घेतलेली आहे। तर चांगली व्हिप करून घ्यायची, जेणेकरून आपली आईस्क्रीम छान होते। तर इथे 10 मिनिटं झाल्याच्या नंतर आपली क्रीम पूर्णपणे व्हिप झाली ही कसं समजणार, तर तुम्ही पाहू शकता साधारण आपल्याला फिरवण्यासाठी तर साधारण ही पहिलेपेक्षा दुप्पट झाली की समजायचं आपलं क्रीम व्हिप झालेलं आहे। नाहीतर हँड मिक्सर फिरवताना ती थोडीफार जड जाते फिरवण्यासाठी, तर तेव्हा समजायचं की आपलं क्रीम व्हिप झालेलं आहे। तर तुम्ही पाहू शकता इथे पूर्णपणे क्रीम व्हिप करून झालेलं आहे। आता आपण हे पुन्हा स्पॅच्युलाच्या साहाय्याने छान मिक्स करून घेऊयात आणि आपण जे दूध थंड होण्यासाठी ठेवलं होतं ते यामध्ये गाळणीने गाळून घ्यायचे। गाळणीने याच्यासाठी गाळायचं की थोड्याफार ज्या काही गुठळ्या झाल्या असतील त्या गाळणीच्या साहाय्याने पूर्णपणे निघून जातील। तर इथे पूर्णपणे आपलं दूध गाळून झालेलं आहे। आता यामध्ये आपण 1/4 कप कंडेन्स मिल्क घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे। तर हा आपला व्हॅनिला आईस्क्रीमचा बेस इथे तयार होणार आहे। तर यामध्ये तुम्ही वेगवेगळे असे फ्लेवर ॲड करून फ्लेवरची आईस्क्रीम तयार करून घेऊ शकता। तर मी आज चॉकलेटमध्ये करणार आहे, त्यामुळे इथे मी आवडीनुसार 3 ते 4 चमचे कोको पावडर घालून घेणार आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही फ्लेवर ॲड करून घेऊ शकता। कोको पावडर घालून झाल्याच्या नंतर पुन्हा छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा हँड मिक्सरने ब्लेंड करून घ्यायचे, कारण की थोड्याफार अजून गुठळ्या वाटत आहेत मला। तर मी पुन्हा एकदा 1-2 मिनटंच ब्लेंडर फिरवायचं आहे आपल्याला। तर हे छान आपलं मिक्स झालेलं आहे। आता कुठल्याही कंटेनरमध्ये याला तुम्ही घालून घेऊ शकता। इथे मी चॉकलेटचा कंटेनर घेतला आहे, त्यामध्ये अर्ध मिश्रण घालून झाल्याच्या नंतर थोडेफार त्यामध्ये मी चॉकलेट कट करून घेतलेले आहेत ते यामध्ये घालून घेणार आहे। इथे मी चॉकलेट कट करून घेतलेले आहेत ते घालतीये। तुम्ही तुमच्याजवळ जर चोको चिप्स वगैरे असेल तर ते तुम्ही घालून घेऊ शकता। राहिलेलं मिश्रण पुन्हा यावर ओतून घ्यायचे आपल्याला आणि एक लेवल स्प्रेड करून घ्यायचे स्पॅच्युलाने आणि पुन्हा त्यावर चॉकलेट जे कट करून घेतलेत ते डेकोरेट करून घेणार आहोत। तर हे चॉकलेट मी याच्यासाठी घालतीये, जेव्हा आपण आईस्क्रीम खाऊ तेव्हा ते मध्ये मध्ये आले की छान असा चॉकलेटी फ्लेवर येतो आईस्क्रीममध्ये। तर मस्त इथे डेकोरेट करून झालेलं आहे। तर आता आपण हे झाकण लावून ह्याला 8 तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवून देणार आहोत। तर चॉकलेट खाण्यासाठी काही वयाचं वेळेचं असं काही बंधन नसतं, लहान मोठे सगळ्यांचंच फेवरेट असतं। तर हे मी 8 तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवून देतीये। तर 8 तास झाल्याच्या नंतर मी तुम्हाला आईस्क्रीम काढून दाखवतीये। तर तुम्ही पाहू शकता मस्तच इथे आईस्क्रीम आपलं सेट झालेलं आहे। तर दिसायलाही खूपच चॉकलेटी आणि क्रीमी दिसतं आहे। व्हिडिओमध्ये मी जे मेजरमेंट सांगितलेलं आहे ते परफेक्ट आहे। त्या पद्धतीने जर तुम्ही आईस्क्रीम बनवलं
तर खूपच टेस्टी आणि डिलिशियस होणार आहे। तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा छान छान रेसिपीसाठी ज्योतिष क्रिएटिव्हिटी चॅनल पाहत राहा। भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये। तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा। ज्योतिष क्रिएटिव्हिटी चॅनल पाहत रहा। बाय।